कुठे बघा आणि ते दोन दोनच्या रांगा तुमच्या आता कसं हे पुढे महत्वाचं इथून पुढे महत्वाचं आहे. तर बऱ्याचशा लोकांनी झेंडे पण इकडे तिकडे असे उभे करून ठेवले बरं का. माझ्या गाडीला एका गाडीला 3 झेंडे उभे पाहिले. झेंडे आणि फलक अनेक लोकांनी घरात ठेवलेले ते काढायचे. बांधकाम कामगार सगळ्यात शेवटी राहतील. बांधकाम कामगार सर्वात शेवटी राहतील आणि सर्व बांधकाम कामगारांनी मागे थांबायचं आहे. 2-2च्या रांगा करायच्या आहे. कुणी पुढे येणार नाही. बांधकाम कामगार सगळ्यात शेवट राहतील आणि वाजंत्री पण त्यांच्या सोबत असतील.